नाव लास्ट बट नॉट द लीस्ट पार्ट, दॅट इज द रेझिन्स. ओके, जसं मी सांगितलं रेझिन्स हा तुमच्या आता या चॅप्टरचा लास्ट पॉईंट आहे. नाव इन दिस चॅप्टर वी आर गोइंग टू स्टडी दी व्हॉट आर द रेझिन्स, व्हॉट इज द केमिकल अँड द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द रेझिन्स, ॲज वेल ॲज द क्लासिफिकेशन ऑफ द रेझिन्स अँड युजेस ऑफ द रेझिन. ओके, सो या पॉईंटमध्ये आपल्याला मेजरली क्लासिफिकेशन ऑफ रेझिन जे आहेत हे बऱ्याच वेळा विचारलेलं आहे. ओके, सो नाव लेट्स सी दी व्हॉट इज द resins. Okay, so resins are the solids or the semi-solids amorphous products derived from the natural living sources and are mostly from the plant origin. Okay, so हे जे आहेत these are solid or semi-solid in nature. Okay, ज्याला आता इथे तुम्ही बघू शकत असाल डायग्राममध्ये या साईडला इथे दाखवलेलं आहे. ओके, इथे these are nothing but the exudates from the plant. म्हणजे जसं मी सांगितलं प्लांटवरती कट दिल्या ज्याला मराठीमध्ये आपण डिंक असं म्हणतो. ओके, सो प्रत्येक किंवा बऱ्याच प्लांटमधून असे एक्झुडेट्स येत राहतात आणि ते ॲज अ मेडिसिनल एजंटसाठी ते किंवा थेरापेटिक ॲक्टिव्हिटीसाठी ते यूज केले जातात. त्याला रेझिन्स असं बोललं जातं. मग ते काय असतात, दीज आर सॉलिड और सेमी सॉलिड. आपल्याला माहिती ते सॉलिड किंवा सेमी सॉलिड फॉर्ममध्ये असतात और ॲमॉर्फस प्रॉडक्ट असतात. म्हणजे ड्राय झाल्यानंतर ते ॲमॉर्फस नेचर होतं त्या पावडरचं, विच आर डिराइव्ड फ्रॉम द नॅचरल लिव्हिंग सोर्सेस अँड आर मोस्टली फ्रॉम दी प्लांट ओरिजिन. ओके, सो हे नॅचरल लिव्हिंग सोर्सेसपासून आपल्याला ऑप्टेन होतात अँड ऑब्व्हियसली दीज आर ऑप्टेन फ्रॉम दी plant origin. Okay, so resins are the secondary metabolite product by the higher plant and are nothing but the oxidative product of the terpenes. Okay, so these are nothing but the metabolite product of the plant. Okay, म्हणजे मेटाबॉलिझम झाल्यानंतर जे प्रॉडक्ट तयार होतात त्या प्रॉडक्ट्स किंवा जे वेस्ट प्रॉडक्ट ज्याला आपण म्हणू शकतो, तर ते वेस्ट प्रॉडक्ट फॉर दी प्लांट म्हणजे प्लांटसाठी ते वेस्ट प्रॉडक्ट आहेत विच हॅव अ मेडिसिनल प्रॉपर्टीज. मग ते सेकंडरी मेटाबॉलिझम झाल्यानंतर जे प्रॉडक्ट तयार होतात ते असतात थोडक्यात हायर प्लांट्स, म्हणजे मोठमोठ्या प्लांट्सपासून हे ऑप्टेन होतात. आणि हे जनरली काय असतात, जेव्हा टर्पेन्सचं ऑक्सिडेशन होतं आणि त्या टर्पेन्सचं ऑक्सिडेशन झाल्यानंतर हे असे जे रेझिन्स आहेत ते तयार होतात. दीज आर ऑप्टेन ॲज अ एक्झुडेट्स फ्रॉम दी प्लांट्स अँड कन्सिडर्ड ॲज अ प्रॉडक्ट ऑफ दी मेटाबॉलिझम. जसं मी सांगितलं, दीज आर एक्झुडेट्स फ्रॉम दी प्लांट अँड दीज आर कन्सिडर्ड ॲज अ प्रॉडक्ट ऑफ मेटाबॉलिझम. म्हणजे मेटाबॉलिझम झाल्यानंतर जो प्रॉडक्ट तयार होतो that is nothing but the resins. Okay, solids or semi-solid amorphous product of the complex chemical nature. These may be in the solid or the semi-solid nature, and if it is in a solid nature, amorphous powder is there, and obviously it contain the complex chemical nature. Okay, next is the now we will see the properties of the resins. Okay, so first is the physical property. So resin is a purified form. Resin in a purified form are amorphous, brittle and the hard solids. Okay, purified form मध्ये म्हणजे जेव्हा ते कलेक्ट केले जातात त्याच्यानंतर त्याचं प्युरिफिकेशन केलं जातं, तर ते प्युरिफिकेशन केल्यानंतर दीज आर इन ॲमॉर्फस ऑर द ब्रिटल अँड हार्ड सॉलिड्स या फॉर्ममध्ये ते असतात. ब्रिटल किंवा हार्ड सॉलिड दोन्ही पैकी एक. ओके, देअर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी इज मोर दॅन वन, हेन्स दे आर हेवियर दॅन दी वॉटर. त्यांची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जी आहे इट इज मोर दॅन वन, म्हणून ते वॉटरपेक्षा काय असतात, हेवियर असतात. ते डिझॉल्व इन अ ऑर्गॅनिक सॉल्वंट्स. ओके, ऑर्गॅनिक सॉल्वंट्समध्ये ते डिझॉल्व होतात. नेक्स्ट इज द केमिकल प्रॉपर्टीज. सो केमिकली रेझिन्स आर दी टर्पिन्स. जसं आपण बघितलं, दीज आर द oxidative product of the terpenes. So these are basically terpenes or chemically these are terpenes. So resin upon heating soften and melt. Okay, heat केल्यानंतर ते सॉफ्ट होतं आणि मेल्ट होतं. रेझिन वेन बर्न प्रोड्युसेस द स्मोकी फ्लेम. ओके, जेव्हा बर्न केलं जातं तेव्हा स्मोकी फ्लेम म्हणजे स्मोकी म्हणजे काय म्हणतात, जास्त धूर करणारी किंवा काजळी तयार करणारी अशी फ्लेम त्याचे तिथे होते. सो दिस इज अबाउट द फिजिकल अँड दी केमिकल प्रॉपर्टीज. ओके, नेक्स्ट इज द क्लासिफिकेशन विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. Okay, so classification is of two type here. So first one is depending on their types. Okay, so जे त्याचे टाईप आहेत, ऑकरन्स कसा आहे, बेस्ड ऑन द ऑकरन्स
अँड सेकंड वन इज बेस्ड ऑन द केमिकल कन्स्ट्रक्ट. ओके, सो ऑकरन्स म्हणजे ते कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल आहेत आणि त्याचा केमिकल कन्स्टिट्यूएंट कसे आहेत याच्यावरती त्याचं क्लासिफिकेशन आहे. फर्स्ट आपण बघणार आहे बेस्ड ऑन ऑकरन्स आणि याच्यावरतीच आपण फोकस करणार आहे बिकॉज इट इज मल्टिपल टाईम विचारलेला क्वेश्चन आहे. ओके, सो बेस्ड ऑन ऑकरन्स मध्ये इट कंटेन मेजरली 5 टाइप्स, दॅट इज ओलिओ रेझिन, gum resin, oleo gum resin, glucoresin, or which is also called as a glycoresin, and the balsams, which is very simple classification. And second one depending on their chemical constituent, so resin acids, which is also called as resinolic acid, resin alcohol, which is also called as resin esters, and resinase, which is nothing but the inert रेझिन्स. ओके, सो आपण हा जो क्लास आहे याच्यावरती फोकस करणार आहे बिकॉज याच्यावरती बऱ्याच रिपीटेडली क्वेश्चन्स विचारलेले आहेत. ओके, सो फर्स्ट वी आर गोइंग टू सी दी ओलिओ रेझिन्स. सो जसं मी आय थिंक यापूर्वी पण मी कार्मिनेटिव्ह जेव्हा शिकवत होते तेव्हा सांगितलं होतं ओलिओ स्टँड्स फॉर वोलाटाईल ऑइल. Okay, so oleo stands for the volatile oil. So resin often occur in more or less homogeneous mixture with the volatile oil and these mixture are known as a oleo resin. Okay, असे resins ज्याच्या which contain more or less quantity of the homogeneous mixture of the volatile oil, म्हणजे रेझिन आणि volatile oil याच्या कॉम्बिनेशनला ओलिओ रेझिन असं म्हटलं जातं. एक्झाम्पल इज द टर्पेंटाईन अँड दी कोपॅबा. ओके, सो टर्पेंटाईन हे इझी आहे, तुम्ही लक्षात ठेवू शकता. सो जे क्लासिफिकेशन आपल्याला दिलं आहे त्यावेळीच आपण बघतो. इथे क्लासिफिकेशनमध्ये तुम्ही बघितलंय इट द क्लासिफिकेशन इज ओलिओ रेझिन म्हणजे वोलाटाईल ऑइल आणि रेझिनचं कॉम्बिनेशन, गम रेझिन म्हणजे गम आणि रेझिनचं कॉम्बिनेशन, ओलिओ गम रेझिन म्हणजे वोलाटाईल ऑइल, गम आणि रेझिनचं कॉम्बिनेशन, ग्लुकोरेझिन आणि बाल्सम हे आपण त्या क्लासमध्ये बघूयात. ओके, सो फर्स्ट इज अ ओलिओ रेझिन विच इज नथिंग बट दी इट ऑकर इन मोर ऑर लेस होमोजिनियस मिक्सचर विथ volatile oil and the whatever resin is there, it is called as a oleo resin. Next is the gum resin. So gum resin is the mixture of the both true gums and the resin and naturally combine the trait of both group. Okay, so it is nothing but the mixture of the ट्रू गम्स आणि रेझिन. गमचं आणि रेझिनचं मिक्सचर जे आहे दॅट इज नथिंग बट दी गम रेझिन. ओके, नेक्स्ट इज द ओलिओ गम रेझिन which is occur in a mixture with the gums and these mixture are called as the gum oleo resin. Okay, so volatile oil, gum and the इथे मेन्शन करताना त्यांनी कसं केलंय बघा, ओलिओ रेझिन सोबत गम आहे असं त्यांनी मेन्शन केलंय. यू कॅन राईट इफ इट इज द होमोजिनस मिक्सचर ऑफ द volatile oil, gum and the resin are called as oleogum resin, or you can write oleogum resin occur in a mixture with the gum are called as a oleogum resin. Okay, so gum can be separated easily from the oleo resin because gums are water soluble carbohydrate derivative. ओके, सो ओलिओगम रेझिन जे आहे त्याच्यामधून आपण गम इझिली सेपरेट करू शकतो बिकॉज इट इज अ कार्बोहायड्रेट अँड इट इज वॉटर सोल्युबल. ओके, वोलाटाईल ऑइल आपल्याला माहिती वॉटर सोल्युबल नाही आहे, रेझिन सुद्धा वॉटर सोल्युबल नाही आहे, फक्त गम वॉटर सोल्युबल आहे. मग ते ओलिओगम रेझिन जे आहे ते आपण एक्स्ट्रॅक्ट करू, त्याच्यातलं गम जे आहे ते आपण एक्स्ट्रॅक्ट करू शकतो कारण इट इज सोल्युबल इन टू दी वॉटर. ओके, सो एक्झाम्पल इज असाफोएटेड. आम्ही असाफोएटेड जेव्हा तुम्हाला शिकवलं ज्याला मराठीमध्ये हिंग असं म्हणतात, तो शिकवताना इट इज नथिंग बट द ओलिओगम रेझिन. तुम्हाला जर तो गमी आहे की नाही हे ट्राय करायचं असेल तर थोडासा हिंग जो आहे तो तुम्ही पाण्यात किंवा हातामध्ये चिमटीमध्ये थोडा घेऊन थोडा एक ड्रॉप पाण्याचा घेतला आणि जस्ट तुम्ही रब केलं तर तुम्हाला लक्षात येईल गमी कन्सिस्टन्सी त्याची. ओके, सो इट इज द ओलिओगम रेझिन आणि स्मेल असतो त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वोलाटाईल ऑइल असतं, आपण स्टडी केलेलं आहे. अँड इट इज अ रेझिनस पार्ट बिकॉज इट इज एक्झुडेट्स विच कम फ्रॉम दी प्लांट. ओके, एक्झुडेट्स आहे प्लांट्सचे. सो दिस इज अबाउट द ओलिओगम रेझिन. नेक्स्ट इज द ग्लायकोरेझिन. सो रेझिन इन अ कॉम्बिनेशन विथ द glycosides are called as a glucoresin.
रेझिन ऑर द ग्लायकोरेझिन. त्याच्या नावातच आहे ग्लायकोरेझिन, म्हणजे त्याच्यामध्ये ग्लायकोसाईड रेझिनच्या कॉम्बिनेशनमध्ये आहे, त्याला आपण ग्लुकोरेझिन ऑर द ग्लायकोरेझिन म्हणू शकतो. दीज आर कॉम्प्लेक्स मिक्सचर ऑब्वियसली, अँड ऑन हायड्रोलायसिस दीज इल दी शुगर्स अँड द कॉम्प्लेक्स रेझिन ॲसिड. ओके, ग्लायकोसाइड्स दीज आर नथिंग बट दी शुगर मोइटी. आपण स्टडी केलेला आहे. ग्लायकोसाइड्स ऑन हायड्रोलायसिस गिव्स द टू काइंड ऑफ द मोइटीज, दॅट इज द शुगर अँड द नॉन शुगर मोइटी. ओके, सो आपल्याला माहिती ग्लायकोसाइड्स दीज आर नथिंग बट दी कार्बोहायड्रेट ऑर दी शुगर्स. सो हायड्रोलायसिस केल्यानंतर आपल्याला शुगर पार्ट सेपरेट मिळेल आणि जे कॉम्प्लेक्स रेझिनस ॲसिड्स आहेत त्याच्यामध्ये हा पार्ट वेगळा मिळेल. एक्झाम्पल इज द पोडोफायलम अँड द जला. ओके, last one is the balsams. So these are the mixture, these are the resinous mixture which have a large proportion of the benzoic acid, cinnamic acid or the both. Okay, so these can be esters of these acids. Okay, so बाल्सम्स म्हणजे काय, जे रेझिन्स आहेत त्याच्यामध्ये बेन्झोइक ॲसिड आणि सिनॅमिक ॲसिड याची क्वांटिटी जास्त असते किंवा दोन्हीची असते, दोन्हीपैकी एक किंवा दोन्हीचं मिक्सचर त्याच्यामध्ये प्रेझेंट असतं. सो मेडिसिनल बाल्सम्स इन्क्लूड, आपण बघितलं आहे टोलो बाल्सम जे शिकलेलं आहे आपण, पेरू बाल्सम, स्टोरॅक्स बाल्सम अँड द सुमत्रा बेन्झोइन. आता याचं एक्झाम्पल बाल्समचं द्यायचं झालं तर स्टोरॅक्स बाल्सम विच इज नथिंग बट दी सुमत्रा बाल्सम विच इज नथिंग बट दी ऊद ज्याला म्हणतो आपण. ओके, जो ऊद घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला तो जो लावला जातो, दॅट इज नथिंग बट दी बाल्सम. म्हणजे दीज आर दी रेझिन बट इट कंटेन द बेन्झोइक ॲसिड ऑर द सिनॅमिक ॲसिड ऑर बोथ ऑफ देम. त्याच्यामुळे त्याला जो एक पर्टिक्युलर स्मेल आहे, प्लीजंट स्मेल, तो त्याला येतो आणि दॅट्स वाय दीज आर कम अंडर द balsams. Okay, so this is about the classification. Now last point is which is nothing but the uses of the resin. So first is it reflect light. This decrease the heat on the flowers, thereby protecting them. Okay, हे लाईट रिफ्लेक्ट करतं, त्याच्यामुळे फ्लावर्सवरती जर हे असतील तर फ्लावर्सला ते काय करतात, प्रोटेक्ट करतात. दीज आर एक्झुड्स फ्रॉम दी प्लांट, हे विसरायचं नाही. नॅचरली दीज आर एक्झुड्स फ्रॉम दी प्लांट. दे आर यूज इन अ प्रिपरेशन ऑफ दी इमल्शन्समध्ये सुद्धा तयार केले. तर इमल्शन्स म्हणजे काय हे नेक्स्ट इयर तुम्ही डिटेलमध्ये शिकाल. फक्त इमल्शन म्हणजे मी एवढंच सांगेन, वॉटर आणि ऑइल एकत्र होत नाहीत, मग ते होण्यासाठी एक फॉर्म्युलेशन किंवा एक टेक्निक वापरली जाते आणि त्याच्यामुळे ते दोन्ही एकत्र होऊन त्याचं आपण फॉर्म्युलेशन बनवू शकतो, त्याला इमल्शन असं म्हटलं जातं. ओके, सो सॉलिड रेझिन्स आर अवेलेबल ॲज अ अडेझिव्ह. ओके, अडेझिव्ह म्हणून सुद्धा हे यूज केले जातात, विच आर इन अ सॉलिड फॉर्म. They are used externally as a mild antiseptic agent in the form of a ointment and the plasters. Okay, internally it cannot be taken, but externally antiseptic म्हणून यूज होतात. मग ते कशी यूज केले जातात, ऑइंटमेंटच्या किंवा प्लास्टरच्या फॉर्ममध्ये ते काय केले जातात, यूज केले जातात. ओके, ॲनिमल्स डू नॉट चीव द लीव ऑफ द रेझिनस प्लांट, हेन्स दे कॅन बी यूज्ड ॲज अ आउटडोर प्लांट्स. ओके, सो याचे जे प्लांट्स आहेत, सो ॲनिमल्स जे आहेत ते हे खात नाहीत, त्याच्यामुळे आउटडोर प्लांट्समध्ये सुद्धा याचा यूज केला जातो फॉर द डेकोरेशन पर्पज. रेझिनस ड्रग पजेस द ॲक्शन ऑफ अँथेल्मेंटिक, काउंटर इरिटंट, एक्सपेक्टोरंट, हायड्रोगॉग, लॅक्झेटिव्ह आणि सिडेटिव्ह. म्हणजे हे जे रेझिनस ड्रग्ज आहेत हे अँथेल्मेंटिक म्हणून यूज होतात, काउंटर इरिटंट, सिडेटिव्ह, लॅक्झेटिव्ह, पर्गेटिव्ह, एक्सपेक्टोरंट या सगळ्या गोष्टींमध्ये हे यूज केले जातात. ज्याच्यातला एक आपण यूज बघितलेला आहे विच इज नथिंग बट दी ॲस्ट्रिंजंट, कार्मिनेटिव्ह कॅटेगरीच्या अंडर येतो. तर दिस इज अबाउट दी रेझिन्स अँड हिअर वी कम्प्लीट आवर चॅप्टर विच इज नथिंग बट दी केमिकल नेचर ऑफ दी क्रूड ड्रग, ज्याच्यामध्ये आपण अल्कलॉइड्स, ग्लायकोसाइड, टर्पेनॉइड्स, ओके, व्होलेटाईल ऑइल, फिक्स्ड ऑइल, फॅट्स, वॅक्सेस अँड दी रेझिन्स ह्या पूर्ण गोष्टी शिकलेलो आहे. ओके, सो इथं हा आपला चॅप्टर संपतो. ओके, थँक्यू.